या लेसनमध्ये आपण डिग्री शिकणार आहोत. डिग्री म्हणजेच विशेषणाची तुलना कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी विशेषण म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. विशेषणाला इंग्रजीमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणतात. डेफिनेशन: अन ॲडजेक्टिव्ह इज अ वर्ड दॅट टेल्स अस मोर अबाउट अ नाऊन. किंवा अन ॲडजेक्टिव्ह इज अ वर्ड दॅट डिस्क्राइब्स ऑर मॉडिफाईज अ नाऊन ऑर अ प्रोनाऊन. म्हणजेच नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. ही डेफिनेशन नेहमीसाठी लक्षात ठेवा. उदाहरण: उंच मुलगा, चांगली मुलगी, गरीब व्यक्ती. यामध्ये उंच, चांगली, गरीब हे शब्द अधिक माहिती सांगत आहेत. राम हुशार आहे. राम या नामाबद्दल हुशार या शब्दाने माहिती दिली आहे. रामला डिस्क्राईब केले आहे त्यामुळे ते ॲडजेक्टिव्ह आहे. तर आता तुम्हाला ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय हे समजले असेल. आता आपण याची डिग्री बघूया. डिग्रीचे तीन प्रकार पडतात: पॉझिटिव्ह डिग्री, कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री. पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये आपण नामाची माहिती सांगतो, स्तुती करतो किंवा वर्णन करतो. माहिती, स्तुती किंवा वर्णन. उदाहरण: तो उंच आहे, ही इज टॉल. या वाक्यामध्ये आपण फक्त विशेष माहिती सांगितली. दुसरी डिग्री आहे कंपॅरेटिव्ह डिग्री. कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण दोन किंवा अधिक नामांची तुलना करतो, त्यांना कंपेअर करतो. उदाहरण: रवी रामपेक्षा उंच आहे, रवी इज टॉलर दॅन राम. या वाक्यामध्ये रवी आणि राम या दोघांमध्ये तुलना केली आहे. तिसरी डिग्री आहे सुपरलेटिव्ह डिग्री. सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आपण एखाद्या गोष्टीत एखादे गुण सर्वोच्च दर्जाचे आहेत, ती वस्तू सर्वात श्रेष्ठ आहे असे दर्शवतो. उदाहरण: तो माझ्या वर्गातील सर्वात उंच मुलगा आहे, ही इज द टॉलेस्ट बॉय इन माय क्लास. पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये माहिती, स्तुती किंवा वर्णन केले जाते. कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये तुलना केली जाते. आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये एखादी वस्तू सर्वोत्कृष्ट आहे असे दर्शवले जाते. आता पॉझिटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री कसे करायचे ते शिकूया. पॉझिटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्री करताना विशेषणाच्या शेवटी ER वापरतात आणि सुपरलेटिव्ह डिग्री करताना शेवटी EST वापरतात. हा सर्वात महत्त्वाचा रूल आहे. उदाहरण: टॉल. कंपॅरेटिव्ह डिग्री करण्यासाठी टॉल या विशेषणाला ER वापरला तर ते टॉलर बनेल. आणि सुपरलेटिव्ह डिग्री करण्यासाठी टॉल या विशेषणाला EST लावावा तर ते टॉलेस्ट बनेल. आणखी उदाहरण बघा: स्मॉल, स्मॉलर, स्मॉलेस्ट. हाय, हायर, हायेस्ट. लॉन्ग, लॉन्गर, लॉन्गेस्ट. स्ट्रॉंग, स्ट्रॉंगर, स्ट्रॉंगेस्ट. हार्ड, हार्डर, हार्डेस्ट. ग्रेट, ग्रेटर, ग्रेटेस्ट. लो, लोअर, लोएस्ट. यंग, यंगर, यंगेस्ट. शार्प, शार्पर, शार्पेस्ट. आता आपण पॉझिटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री करण्याचे आणखी काही नियम बघूया. विशेषणाच्या शेवटून दुसरा शब्द जर स्वर असेल आणि दोन्ही बाजूला व्यंजन असेल तर कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये शेवटचे अक्षर रिपीट होते. उदाहरण: थिन, थिनर, थिनेस्ट. थिन या शब्दामध्ये शेवटून दुसरे अक्षर म्हणजेच आय हा स्वर आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला व्यंजन आहे H आणि N. त्यामुळे कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये N हे अक्षर डबल होते. आणखी उदाहरण बघा: हॉट, हॉटर, हॉटेस्ट. बिग, बिगर, बिगेस्ट. फॅट, फॅटर, फॅटेस्ट. विशेषणाचे शेवटचे अक्षर जर Y असेल तर कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये Y चा I होतो. उदाहरण: हेवी. या शब्दाच्या शेवटी Y आहे त्यामुळे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये Y चे I होईल, हेवियर. आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये हेवीएस्ट. हॅपी, हॅपियर, हॅपीएस्ट. लकी, लकियर, लकीएस्ट. विशेषणामध्ये तीन किंवा तीनपेक्षा अधिक स्वर असतील तर कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये मोर आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये मोस्ट वापरतात. उदाहरण: हँडसम. या शब्दामध्ये AOE असे तीन स्वर आहेत त्यामुळे हँडसम या विशेषणाआधी कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये मोर वापरतात, मोर हँडसम. आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये मोस्ट हँडसम. फेमस, मोर फेमस, मोस्ट फेमस. ब्युटिफुल, मोर ब्युटिफुल, मोस्ट ब्युटिफुल. इंटेलिजंट, मोर इंटेलिजंट, मोस्ट इंटेलिजंट. काही शब्दांसमोर आपण त्या शब्दांमध्ये दोन स्वर असूनही मोर आणि मोस्ट वापरतो. उदाहरण: कॉमन, मोर कॉमन, मोस्ट कॉमन. प्रॉपर, मोर प्रॉपर, मोस्ट प्रॉपर.
काही शब्दांची डिग्री आपण ER, EST, more किंवा most वापरून बदलत नाही. उदाहरण, good, better, best, little, less, least, bad, worse, worst, many, much, more, most. आता काही उदाहरण बघूया. हत्ती मोठा प्राणी आहे. An elephant is a big animal. हत्ती सिंहापेक्षा मोठा आहे. An elephant is bigger than a lion. हत्ती सर्वात मोठा प्राणी आहे. An elephant is the biggest animal. तो कमजोर आहे. He is weak. तो अजयपेक्षा कमजोर आहे. He is weaker than Ajay. तो सर्वात कमजोर मुलगा आहे. He is the weakest boy. मुकेश अंबानी श्रीमंत आहे. मुकेश अंबानी इज रिच. मुकेश अंबानी गौतम अदानीपेक्षा श्रीमंत आहे. मुकेश अंबानी इज रिचर दॅन गौतम अदानी. मुकेश अंबानी भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. मुकेश अंबानी इज द रिचेस्ट पर्सन इन इंडिया. तर विद्यार्थ्यांनो, डिग्रीचा भरपूर सराव करा, स्वतःचे वाक्य तयार करा आणि त्यानंतरच नेक्स्ट लेसन बघा.